नमस्कार, तुम्हा सर्वांचं कुकिंग विथ मेघामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज मंचुरियन. तर सर्वप्रथम आपण मंचुरी बनवणार आहोत आणि त्यानंतर त्याची ग्रेव्ही. व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेले लसूण, हिरव्या मिरच्या, किसलेला गाजर, पांढरी मिरी पावडर, 1 इंच आल्याचा तुकडा, कांद्याची पात, ग्रीन कॅप्सिकम, एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 4 ते 5 चमचे मैदा आणि बेकिंग सोडा घातलेले आहे, चवीनुसार मीठ आणि तेल. सर्वप्रथम आपण मंचुरी बनवून घेऊया. एका मोठ्या बाउलमध्ये जे चिरलेले सर्व भाज्या आहेत ते एकत्र करून घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि घेतलेला जो मैदा आहे तो आपण ॲड करून त्याला मिक्स करून घेणार आहोत. इथे मी मैद्याचं प्रमाण अंदाजे सांगितलेलं आहे. साधारणतः बाइंडिंगला लागेल तेवढा आपण मैदा इथे यूज करणार आहोत. गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया आणि भजीसाठी जे पीठ असतं त्याचप्रमाणे आपण इथे या मंचुरीसाठीचे पीठ बनवून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर हाय गॅसवरतीच आपण मंचुरियनचे छोटे आकाराचे गोळे करून आपण ते तळून घेणार आहोत. मंद आचेवरती नंतर व्यवस्थित तळून घेतल्यानंतर त्याला आपण बाजूला काढून घेऊया. सर्व मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. मंचुरियन ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे कांद्याची पात, कोबी, 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा. एका वाटीमध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि पाणी घेऊन त्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. दुसऱ्या वाटीमध्ये 4 चमचे सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस आणि 2 चमचे केचप घेऊन त्याला मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. चवीनुसार मीठ आणि तेल. एका पॅनमध्ये आपण तेल गरम करायला ठेवून देणार आहोत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण घालून ते परतून घ्या. थोडा वेळ परतल्यानंतर बारीक चिरलेला कोबी आणि कांद्याची पात घालून पुन्हा एकदा परतून घ्या. आपण हे सर्व भाज्या हाय गॅसवरती परतणार आहोत. यामध्ये आपण सॉस घालून तो देखील थोडासा परतून घ्या आणि त्यामध्ये साधारण अर्धा वाटी पाणी घालून आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. साधारण 1 उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचं जे मिश्रण बनवलेलं होतं ते घालून आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण शिजवून घेणार आहोत. 1 उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिमूटभर साखर घालून घ्या आणि हे पुन्हा मिक्स करून घ्या. व्हेज मंचुरियनसाठी लागणारी ग्रेव्ही आता तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण फ्राय केलेली मंचुरी ॲड करणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये कांद्याची पात आणि चिरलेला कोबी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्या आणि अशा प्रकारे तुमचं व्हेजिटेबल मंचुरियन रेडी झालेलं आहे. तुम्ही देखील ही व्हेजिटेबल मंचुरियन अतिशय सोप्या पद्धतीने घरी बनवून बघा, तुम्हाला ती नक्की आवडेल. मंचुरी वरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झालेली आहे आणि ती इझिली तोडता देखील येत आहे. म्हणजेच आपली मंचुरी एकदम परफेक्ट बनलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अजून नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीजसाठी कुकिंग विथ मेघाला सबस्क्राईब करा.